मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू असलेल्या जालन्यामध्ये पोलीस पाटील भरती परीक्षामध्ये जरांगे इफेक्ट पाहायला मिळतोय। अंतरवाली सराटीसह अनेक गावांमध्ये कुणबी प्रमाणपत्राद्वारे ओबीसी आरक्षणातून मराठा समाजाच्या उमेदवाराची पोलीस पाटील म्हणून निवड करण्यात आलेली आहे। जालना जिल्ह्यातील 722 रिक्त पोलीस पाटील पदासाठी ही भरती परीक्षा पार पडली। नुकताच पोलीस पाटील भरतीचा निकाल जाहीर झाला असून या निकालामध्ये अंतरवाली सराटीसह अनेक गावातील मराठा उमेदवारांनी कुणबी प्रमाणपत्राद्वारे पोलीस पाटीलकी मिळवलेली आहे। जालना जिल्ह्यातील मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू असलेल्या अंतरवाली सराटीमध्ये ओबीसी प्रवर्गासाठी राखीव जागा सुटली होती आणि या जागेवर कुणबी प्रमाणपत्राद्वारे मराठा समाजातील तरुणीनं पोलीस पाटीलकी मिळवली आहे। तसेच जालना जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये कुणबी प्रमाणपत्रांद्वारे मराठा समाजातील उमेदवारांनी पोलीस पाटीलकी मिळवल्याचं समोर आलेलं आहे।